नमस्कार मैत्रिणींनो, आज आपल्याला साराची आमटी बनवायची आहे, म्हणजे कटाची आमटी। 1 वाटी डाळ घेतलेली आहे आणि अंदणसुद्धा ठेवलेलं आहे। गॅससुद्धा चालू केलेला आहे। आता या टोपामध्ये मी 1 वाटी चण्याची डाळची घेतलेली ती काढून घेतलेली आहे, त्याच्यात टाकली आणि स्वच्छ धुवून घेणार आहे। महाराष्ट्रामधला सर्वात आवडता पदार्थ म्हणजे पुरणपोळी। सगळ्या सणावारांना चालणारा पदार्थ म्हणजेच पुरणपोळी आहे। तर आता ही डाळ धुवून आणि पाणी ठेवायचं आहे डाळीमध्ये, डायरेक्ट पाणी काढून टाकायचे नाही। मी 2-3 टाइम स्वच्छ धुवून घेतलेली आहे डाळ आणि पाणी तसंच ठेवलेलं होतं आणि अंधानाला उकळी येते एका साईडला आणि एका साईडला मी डाळ सुद्धा धुत आहे। हे बघा, आता पाणी सुद्धा ठेवलेलं आहे आणि इकडे अन्नाला उकळी सुद्धा आलेली आहे। अन्नामध्ये आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आहे, कारण चण्याची डाळ जरा जाडसर असते आणि लवकर शिजवा, त्याच्यासाठी आपल्याला थोडंसं अन्नामध्ये तेल टाकायचं आहे। बघा, चण्याची डाळ टाकलेली आहे। आता मी पूर्णपणे पाण्यासह टाकायचं आहे, कारण चण्याच्या डाळीला कितीही पाणी टाकलं तरी कमीच पडतं, म्हणून थोडं जास्त जरी पाणी टाकलं तर काहीही फरक पडत नाही। 2 कांदे घेतलेले, 1 टोमॅटो ते स्वच्छ करून घेतलेला आहे। कढीपत्ता, हिरवी मिरची, आलं आणि कांदा ते सुद्धा साफ करून चिरून घेतलेला आहे। खोबरं, लसणाचे 4-5 पाकळ्या त्या सुद्धा लगेच मी, आणि चण्याची डाळ आपली उकळलेली आहे छान आणि पाणी सुद्धा काढून घेतलेलं आहे। ही चण्याची डाळ आपल्याला आमटीसाठी काढून घेतलेली आहे। खोबरं सुद्धा भाजते आणि कांदा सुद्धा भाजते आणि लगेच मिक्सरची सुद्धा तयारी केलेली असते माझी। मिक्सरमध्ये खोबरं काढून घेतलेलं आहे आणि हा मसाला सुद्धा खोबरं दळून झाल्यानंतर मसाला दळायचा आहे। याच्यामध्ये मी जिरा आणि मोहरीची फोडणी दिलेली आहे। बघा, जिरे मोहरी टाकून तेलामध्ये आपल्याला लगेच मसाला टाकायचा आहे आणि जे दाखवलेलं होतं ते सगळं मी दळून घेतलेलं आहे। त्याच मसाल्याच्या भांड्यामध्ये मी चण्याची डाळ अर्ध्याच्या वरती दळून घेतलेली आणि थोडीशी मी मसाल्यामध्ये टाकून पुन्हा फ्राय केलेली आहे। तुम्ही सुद्धा अशी कटाची आमटी करून बघितली तर तुम्हाला नक्कीच आवडेल। जशी याच्यामध्ये पाककृती दाखवलेली आहे तशीच करा, तुम्हाला नक्कीच सार आवडेल। मग आता हे मी दाखवलेलं आहे, हे मी बारीक करून घेतलेलं आहे। थोडा आजूबाजूला थोडा पसारा पण आहे, पण ते समजून घ्या, कारण जेवण बनवताना पसाऱ्याशिवाय जेवण होतच नाही। आणि हे जे डाळ दळलेली होती ती पूर्ण आपल्याला मसाल्याच्या ह्याच्यामध्ये टाकून द्यायची आहे आणि फ्राय करायचं आहे। थोडं थोडं मी मध्ये मध्ये बोलताना आत टाकते, पण जरा समजून घ्या तुम्ही। हे बघा, पूर्ण मसाल्याचा एकजीव करून आणि आपल्याला शिजवायचं आहे। धना पावडर, लाल मिरची पावडर आणि हळद घेतलेली आहे, हा सुद्धा मसाला आहे। आणि याच्यामध्ये छोटासा मसाल्याच्या टोपामध्ये मी डव केला होता आणि तिथे थोडंसं तेल टाकून आणि तिथे मी धना पावडर, लाल मिरची पावडर, हळद पावडर हे सगळं टाकून, जसं तुमच्या चवीनुसार तुम्हाला तिखट पाहिजे त्या हिशोबाने तिखट वापरा, कारण मला जास्त तिखट नाही, कारण माझ्या घरामध्ये मुलं आहेत त्या हिशोबानेच मी तिखट वापरते, जास्त तिखट नसतात माझ्या भाज्या। 2च चमचे मी मिरची टाकलेली आहे आणि अर्धा चमचा हळद टाकलेली, 1 धना पावडरचा चमचा टाकलेला आहे, बस। याच्यावरती आणि हिरवी मिरची मी 4-5 घेतलेल्या होत्या। चवीनुसार मीठ सुद्धा टाकायचं आहे आपल्याला, 2 ते 1.5 चमचा मी मीठ टाकलेला आहे। आता तुमच्या क्वांटिटीनुसार तुम्ही मीठ सुद्धा ॲड करू शकता। आणि जसं मी ते डाळीचं पाणी हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, शिजलेल्या डाळीचं पाणी काढून ठेवलं आणि त्याच्यावरती जो फेस होतो डाळीवरचा तो सुद्धा काढून आपल्याला तो सुद्धा ॲड करायचा आहे कटाच्या आमटीमध्ये आणि मग ते मस्त हलवून घ्यायचं आहे। आणि थंड पाणी आमटीमध्ये टाकायचं नाही आहे। सगळे मसाल्याचे भांडे जरी तुम्ही धुवून आणि गरम करून टाकलं तरी चालेल, म्हणजे मग मिक्सरचं भांडं, मिक्सरचं ते वाटी किंवा तेल काढलेलं आपल्याला कांद्याचं असतं ते जरी तुम्ही तेलाचं असतं ते जरी धुवून आणि असं व्यवस्थित गरम करून पाणी टाकलं तरी चालतं, कारण काय मसाला वायाला जायला नको ना, त्याच्यामुळे मी ही आयडिया सांगते। हे बघा, आता मस्त आपल्या आमटीला उकळी आलेली आहे आणि तरीसुद्धा सुटलेली आहे। सारखं सारखं तरीला फोडणी देण्यापेक्षा डबल तेल ठेव, हे कर ते कर, तर हे चांगलं आहे। मी तर हाच पर्याय वापरते आणि आपली कटाची आमटी तयार आहे। पुरणपोळीसुद्धा तयार आहे, भात पण तयार आहे, रस पण तयार आहे। हे बघा, छान असं तुम्ही सगळं नैवेद्याचं ताट पूर्ण तयार आहे। तर तुम्ही नक्कीच अशी कटाची आमटी करून बघा, खाऊन बघा आणि तुम्हाला आवडलं तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सायली मराठी या चॅनलला सपोर्ट करत राहा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका। ओके, बाय।